काँग्रेस पक्षातर्फे ग्रामीण आमदार कुणाल पाटील, आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच अन्य पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने शेतकऱ्यांसह उपस्थित धुळ्यात आज सकाळी धरणे आंदोलन करण्यात आले। धुळे जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान केले आहे, तरी देखील अद्यापही पुरेसे पंचनामे करण्यात प्रशासनाला दिरंगाई होत आहे, असा संतप्त व्यक्त करीत जोरदार निदर्शने यावेळी करण्यात आले। काँग्रेस पक्षातर्फे ग्रामीण आमदार कुणाल पाटील, आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच अन्य पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने शेतकऱ्यांच्या उपस्थितीत धुळ्यात आज सकाळी धरणे आंदोलन करण्यात आले। धुळे जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसाने अतोनात नुकसान केले आहे। मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊनही पंचनामे करण्यात प्रशासनाला दिरंगाई होत आहे, असा संताप व्यक्त करत जोरदार निदर्शने करण्यात आली। अवकाळी पावसात उद्ध्वस्त झालेल्या शेत पिकांचेही प्रदर्शन रस्त्यावर मांडण्यात आले। सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत निषेध व्यक्त करण्यात आला। यावेळी प्रशासनाला निवेदन देण्यात आले। निवेदनात पुढे म्हटले आहे की देशातील अर्थव्यवस्था खिळखिळी झाली असून महागाई प्रचंड प्रमाणात वाढली आहे। गेल्या आठवड्यात घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात प्रचंड वाढ झाली। नोटाबंदीमुळे उद्योगधंदे बंद पडले, बँकिंग अर्थव्यवस्था कोलमडली। तशातच अवकाळी पावसाने कहर केला, शेतकरी पुरता आडवा पडला, शेत पिकांची अतोनात हानी झाली। उद्ध्वस्त शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळावी अशा मागण्या घेऊन धुळे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज धुळ्यात धरणे आंदोलन करण्यात आले। त्यात अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते सामील झाले। यावेळी शासनाला देण्यात आलेल्या निवेदनात काँग्रेस पक्षाने म्हटले आहे की ऑक्टोबर महिन्यात धुळे जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगाम वाया गेला। ज्वारी, बाजरी, मूग, उडीद, मका, कापूस, कांदा, फळबागा पूर्णपणे नष्ट झाल्या। त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, विद्यार्थ्यांना शैक्षणिक फी माफ करावी, सर्व शेतपिकांचे पंचनामे करावे, शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000 रुपये अनुदान मिळावे, पीक विमा कंपनीकडून नुकसान भरपाई देण्यात यावी, कृषी पंपाचे वीज बिल माफ करावे, पडझड झालेल्या घरांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत। यावेळी ग्रामीण आमदार कुणाल पाटील, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, डॉक्टर शोभा बच्चाव, जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, युवराज करंकार, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, रमेश श्रीखंडे, रणजित पावरा, आलोक रघुवंशी, प्रमोद सिसोदे, विमलताई बेडसे, रामचंद्र खेरनार, प्रफुल्ल देसले, लहू पाटील, गुलाबराव कोतेकर, दिनेश बेडसे, पांडुरंग मोरे आदी उपस्थित होते। त्या ठिकाणी आज उभं नाहीये किंवा त्याच्यापासून काही होऊ शकत नाहीये, अशा या परिस्थितीमध्ये सत्तेच्या खुर्ची मिळवण्यामध्ये दंग असलेलं ते लोक जनतेच्या हालापेष्टाकडे अजिबात लक्ष देत नाहीये आणि देशाच्या आर्थिक गाडा देखील गाळामध्ये, तोडफोड गाळामध्ये उतरत चाललेला आहे। या सगळ्यांच्या विषयी तीव्र नापसंती व्यक्त करण्यासाठी, जनतेचा आक्रोश त्या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी खऱ्या अर्थाने हे या ठिकाणी धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे। इथे उपस्थित असलेले आपल्या धुळे ग्रामीणचे नुकतेच ज्यांचं घवघवीत यश त्यांनी संपादित केलं असे तरुण तडफदार आमदार कुणाल बाबा पाटील, तसेच आपल्या या विभागाच्या प्रभारी माजी मंत्री डॉक्टर शोभाताई बच्चाव यांच्या नेतृत्वाखाली आपण धुळे जिल्हा काँग्रेस कमिटीचं अतिशय त्यांचं सतत आंदोलन चालू आहे। म्हणजे आज हे आंदोलन होते, त्याच्या आधी देखील शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर त्यांनी त्या प्रशासनाला सतत धारेवर धरलेलं आहे, असे आपले अध्यक्ष श्यामभाऊ सनेर आणि सर्वच उपस्थित रावसाहेब पवार, सर्व डॉक्टर महामंत्री, सर्व उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनींनो, मी मगाशी म्हणल्याप्रमाणे आज खरोखर शेतकऱ्याची इतकी वाईट अवस्था झालेली आहे की सतत एकामागे एक संकटांची मालिका चालू आहे। तिथे दुष्काळानंतर झालेली अतिवृष्टीवर गेलेली पिकं, कर्जाचा डोंगर आणि शेतकरी सतत आत्महत्या करतायत। 70,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या मागच्या 5 वर्षांमध्ये, ही इतकी वाईट अवस्था शेतकऱ्यांची कधी झाली। पण खऱ्या अर्थाने आज सुलतानी संकटाचा इथला शेतकरी अनुभव घेतोय आणि त्याच्याकडे कुणालाही लक्ष द्यायला वेळ नाही। तर म्हणजे सरकार कसं आहे, निवडणुकीच्या पूर्वी कोल्हापूर सांगलीला पूर आला, त्या ठिकाणी हे जाऊन सुद्धा पोहोचते नाही, हे धंदा होते महाजनादेश यात्रा काढणं। आणि आजही आपण बघतोय की शेतकऱ्याची इतकी वाईट अवस्था असताना माननीय मुख्यमंत्र्यांना वेळ नाहीये आणि त्यांच्या कोणत्याही जबाबदार नेत्यांना वेळ नाहीये। खरं म्हणजे ही जबाबदारी आहे, पंतप्रधानांची जबाबदारी आहे। मला आठवतं की ज्यावेळेस मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या, पंतप्रधान मनमोहन सिंग हे त्या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेले, त्यांनी 10,000 कोटी रुपयाचं पॅकेज त्या तिथल्या आत्महत्याग्रस्त कुटुंबासाठी त्या ठिकाणी दिले होते। ही संवेदनशीलताच या ठिकाणी त्या सरकारमध्ये राहिलेली नाही। खरं तर पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली मागचे 5 वर्ष आणि आता ही नवीन त्यांचा कालावधी सुरू झालाय, देशाला प्रचंड अशा आर्थिक गर्तेमध्ये सरकार घेऊन जात आहे। नोटाबंदी दिली, जीएसटी लागू केलं आणि मित्रांनो आज आपण बघतोय की देशाची आर्थिक स्थिती अत्यंत वाईट झाली आहे।
मागच्या 5 वर्षामध्ये शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्यांची त्या ठिकाणी झालेली दुरावस्था आणि त्याचा एकंदरीत आर्थिक सगळ्या क्षेत्रावर झालेला परिणाम, मोठ्या प्रमाणावर कारखाने बंद पडत आहेत, लाखो कोट्यावधी तरुण बेरोजगार होत आहेत. कालच आकडेवारी जाहीर झाली, शासकीय आकडेवारी आहे, 90 लाख लोकांचे रोजगार या ठिकाणी 90 लाख लोकांचे रोजगार बुडाले. काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा अरे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. पुन्हा शेतकऱ्याला हमी भाव, शेतकऱ्याला हमी भाव पडलाय आणि ह्या लोकांना त्या ठिकाणी सत्ता स्थापन करण्याची पडलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने याचा निषेध करण्याकरता संपूर्ण जिल्ह्याभरातील शेतकरी या ठिकाणी उपस्थित झाले. आणि या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या की खरंच या ठिकाणी मीडियाने कुठेतरी याची दखल घेतली पाहिजे. आणि शेतकऱ्याला जर स्वतःच्या डोळ्यासमोर स्वतःचं संपूर्ण पीक उद्ध्वस्त झालेलं बघत असताना त्या ठिकाणी जर त्याचा मोबदला मिळण्याकरता जर शेतकऱ्याला भांडावं लागेल, लढावं लागेल, तर मला असं वाटतं की ही या महाराष्ट्राच्या दृष्टीने काळीमा फासणारी गोष्ट देखील होते. आणि म्हणून खऱ्या अर्थाने काँग्रेस पक्ष आज रस्त्यावरती उतरलेला आहे. आणि जर वेळ पडली येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष जास्तीत जास्त तीव्र संघर्ष करून कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं वातावरण निर्माण केलं. या ठिकाणी शाहभाई म्हणाले की अनेक मंडळी आपल्याला सोडून गेले असतील, हरकत नाही, परंतु या संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये प्रत्येक तालुक्याभरामध्ये शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्याकरता आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याकरता काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता, तळागाळातला माणूस हा त्या ठिकाणी उभा राहील अशा प्रकारचं आश्वासन मी या ठिकाणी देतो. आम्हाला कोणते आम्ही सरकारमध्ये असो नसो, आम्ही सत्तेमध्ये असो नसो, आमदार असो नसो, परंतु सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्याकरता लढत राहणं ही आमची काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची तरी भूमिका असणार. त्यामुळे सरकारचा हा विषय नाही, जे कोणतं सरकार सत्तेमध्ये येईल त्या सरकारने शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे ही आमची भूमिका.